भगवंत कुर्साचे कुर्वेन निवर आमकां आमचे देवा आमच्या दुस्मनांतली बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नवी आमेन. सुमेच्या बडव्यान मरेक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावरी गर्भेत जाली. नमान मरे कृपेन बरले सुमी तुझे संगाता स्त्रें भितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझे कुशीचे जेजू भगिनी मरिये देवाची माय मोप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आबळे समयाचे साकन तिच्या शब्दाप्रमाणे म्हणजे तैसा. नमान मरे कृपेन बरले सुमी तुझे संगाता स्त्रें भितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझे कुशीचे जेजू भगिनी मरिये देवाची माय मोप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आणि देवसपूत मनीस झालो आणि आमचे मध्ये शेलो. नमान मरे कृपेन भरले सुमी तुझे संगाता स्त्रें भितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझे कुशीचे जेजू भगिनी मरिये देवाची माय मोप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भगवंती देवाचे माये आम्हापासून विनंती कर ख्रिस्ताच्या बसण्या कमी पावसांचे खातीर मागिया ए सम्या बडव्यान बरी कबाड दिले वरवी तुझे पुतान क्रिस्तान मनुष्य पण घेतलेले मी जाणा झाल्या त्याच्या कष्ट आणि कुर्सा वरवी जीवनपणाच्या आनंदा कमी पावाशे तुझी कृपा आमच्या अंतस करणे वत मन मागता त्यास ख्रिस्त आमच्या समय फाता आमेन. महिमा बाबा कनी पुता कनी पवित्र आत्म्या जशी आधी तशी आता सर्वदा आमेन. महिमा बाबा कनी पुता कनी पवित्र आत्म्या जशी आधी तशी आता सर्वदा आमेन. महिमा बाबा कनी पुता कनी पवित्र आत्म्या जशी आधी तशी आता सर्वदा आमेन. देवा गेल्या बडव्या मुझे रखण्या सर्गीची दयेन मका दिलाय तुझे तबेन मुझी मोत जोडाय मका राखणी सांभाळ सलय आमेन. ससनोसो विषय उदितांका येसम्या आणि निरंतर फका संचय फंकोदी समुद्रांत विषय घेऊन देता आमेन. सतमंता देवाक सर पदवेदार बापाक सर्ग आणि पृथ्वीच्या रचणाराक आणि जेजू ख्रिस्ताक त्याच्या एकल्याच पुताक आमच्या सम्याक तो पवित्र आत्म्यावर गर्भी संभवलो आमकार मोरेतान जन्मलो पॉन्स पिलाता कालताने कोसले ताका कुर्सार जडलो तो मेलो आणि ताका निके पिलो तो मेले मधलो देवलो तिसऱ्या दिसा मेल्यांतलो जीवन जालो सर्गार चढलो सर पदवेदार देव बापाच्या उजव्याक बसला तैतान जिवे आणि मेल्यांची मनशी बिरून घेतलो सतमंता पवित्रात्म्या कॅथोलिक पैसबे भक्तांचो एकतार पथकांचे बक्षाने कुडीचे जीवनपण ससनाचे जेवेत आमेन. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुझी खुशी सरगार जाता तशी संसारांत जावं. आमचो दीस पडतो ग्रास आमकां दे आणि आमी आमचे चुकलेल्या बक्षिता तशीच आमची पथकां बगस आणि आमकां ताळणी पडून नाका पूर्ण वाड्यांतले आमकां निवार आमेन. नमान मरे कृपेन भरले सुमी तुझे संगाता स्त्रें भितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझे कुशीचे जेजू भगिनी मरिये देवाची माय मोप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरले सुमी तुझे संगाता स्त्रें भितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझे कुशीचे जेजू भगिनी मरिये देवाची माय मोप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरले सुमी तुझे संगाता स्त्रें भितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझे कुशीचे जेजू भगिनी मरिये देवाची माय मोप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापा कनी पुता कनी पवित्र आत्म्याक जशी आधी तशीच आता सर्वदा आमेन. आयच्या दिसांनी याळ्या आम्ही आनंदाचे मिस्तर पयलो मिस्तर सुमी जेजू जीवन जाता. ह्या वेळार आम्ही कोरोना आणि हेर पिडेन कष्टांच्या लोकांपासून देव तांकां बरी भलायकी दिवं म्हूण मागया. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे रास आमकां येवं तुझी खुशी सरगार जाता तशीच संसारांत जावं. पडतो ग्रास आमकां दे आणि आमी आमचे चुकलेल्या बक्षिता तशी आमची पथकां बगस आणि आमकां ताळणेन पडूंक दिनाका पूर्ण वाईटांतले आमकां निवार. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सांगाता स्त्रिये भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे भगिनी मरिये देवाची माय मोप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सांगाता स्त्रिये भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजू भगिनी मरिये देवाची माय मोप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सांगाता स्त्रिये भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजू भगिनी मरिये देवाची माय मोप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सांगाता स्त्रिये भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजू भगिनी मरिये देवाची माय मोप्या खातीर विनंती कर
आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नवान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सांगाता स्त्री भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू. भगेन मरे देवाचे में आमो प्या खातिर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नवान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सांगाता स्त्री भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या भगेन कुशीचे मरे जेजू. देवाचे में आमो प्या खातिर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नवान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सांगाता स्त्री भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू. भगेन मरे देवाचे में आमो प्या खातिर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नवान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सांगाता स्त्री भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे भगेन मरे देवाचे में आमो प्या खातिर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नवान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सांगाता स्त्री भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू. भगेन मरे देवाचे में आमो प्या खातिर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नवान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सांगाता स्त्री भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू. भगेन मरे देवाचे में आमो प्या खातिर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. मा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक स्वतः आणि सदा सर्वदा आमेन. ए म्हज्या जेजू आमची पक्का आमकां बक्षी एम कोडांच्या उज्यांतले आमकां निवार समय सत्म्याक सर करून तुजी काकुळटीची आदी गरज आसल्यांक सरगार वन पावय. दुसरो मिस्तर सुमी जेजू सरगार सट्टा ह्या वेळार आमी विधव स्त्रियां पसत मागया. तांच्या जिणेंत एकसरपण बगीन आसतना देव तांची संगत आसा म्हणली पत्येनी तांकां आसोंदी म्हूण मागया. आमचे बापा सगळींच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुजी खुशी सरकार जाता तशीच संवसारांत जावं. आमचो दिसपरतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे वयर सुकलेल्या बक्षितां तशें आमचे पातकां बकस आनी आमकां ताळण्यान पडोवन दिनाका पूण वायटांतल्यान आमकां निवार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचो जेजू. भगवंती मरिये देवाचे मये मोप्या खातीर उन्नती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचो जेजू. भगवंती मरिये देवाचे मये मोप्या खातीर उन्नती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचो जेजू. भगवंती मरिये देवाचे मये मोप्या खातीर उन्नती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचो जेजू. भगवंती मरिये देवाचे मये मोप्या खातीर उन्नती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचो जेजू. भगवंती मरिये देवाचे मये मोप्या खातीर उन्नती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचो जेजू. भगवंती मरिये देवाचे मये मोप्या खातीर उन्नती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचो जेजू. भगवंती मरिये देवाचे मये मोप्या खातीर उन्नती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचो जेजू. भगवंती मरिये देवाचे मये मोप्या खातीर उन्नती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचो जेजू. भगवंती मरिये देवाचे मये मोप्या खातीर उन्नती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचो जेजू. भगवंती मरिये देवाचे मये मोप्या खातीर उन्नती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापा आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक दसादी दसाता आणि सदा सर्वता आमेन. ए म्हज्या जेजू आमची पत्का आमकां बक्षी एम कोडाच्या उज्यांतले आमकां निवार समय सत्म्याक सर कर तुजी काकुळटीची आदी गरज आसल्यांक सरगार वन पावय. तिसरो मिस्तर पवित्र आत्मो आमकां मरेचेर आनी आपोस्तलांचेर देंवता. ह्या वेळार आमी सर चेडवा भुरग्यां पासत मागया. तांणी तांच्या जिणेंत बऱ्याशे गुणांनी फुलोवन येवंक दीत म्हूण मागया. आमच्या पासरींच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुजे खुशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपट्टो ग्रास आज आमकां दी आनी आमची सुकलेल्या बक्षितां तशें आमची पातकां बकस आनी आमकां ताळण्यान पडोवन दिनाका पूण वायटांतल्यान आमकां निवार आमेन. नवं मरिये कृपेन भरले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचो जेजू. भगवंती मरिये देवाचे मये मोप्या खातीर उन्नती कर आता आमच्या मरणाच्या वेळार नवं आमेन. मरिये कृपेन भरले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचो जेजू.
भाग्यवंती मरिये देवाची माई आमोपी अंकात नमस्कार तनामच्या मरणाच्या वेळाला आमेन. नवंबरी कृपेंबरले सुंचिले सांगता श्रेयांच्या तुस्त श्री फळ तुझे कशी जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई आमोपी अंकात नमस्कार तनामच्या मरणाच्या वेळाला आमेन. नवंबरी कृपेंबरले सुंचिले सांगता श्रेयांच्या तुस्त श्री फळ तुझे कशी जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई आमोपी अंकात नमस्कार तनामच्या मरणाच्या वेळाला आमेन. नवंबरी कृपेंबरले सुंचिले सांगता श्रेयांच्या तुस्त श्री फळ तुझे कशी जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई आमोपी अंकात नमस्कार तनामच्या मरणाच्या वेळाला आमेन. नवंबरी कृपेंबरले सुंचिले सांगता श्रेयांच्या तुस्त श्री फळ तुझे कशी जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई आमोपी अंकात नमस्कार तनामच्या मरणाच्या वेळाला आमेन. नवंबरी कृपेंबरले सुंचिले सांगता श्रेयांच्या तुस्त श्री फळ तुझे कशी जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई आमोपी अंकात नमस्कार तनामच्या मरणाच्या वेळाला आमेन. नवंबरी कृपेंबरले सुंचिले सांगता श्रेयांच्या तुस्त श्री फळ तुझे कशी जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई आमोपी अंकात नमस्कार तनामच्या मरणाच्या वेळाला आमेन. नवंबरी कृपेंबरले सुंचिले सांगता श्रेयांच्या तुस्त श्री फळ तुझे कशी जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई आमोपी अंकात नमस्कार तनामच्या मरणाच्या वेळाला आमेन. नवंबरी कृपेंबरले सुंचिले सांगता श्रेयांच्या तुस्त श्री फळ तुझे कशी जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई आमोपी अंकात नमस्कार तनामच्या मरणाच्या वेळाला आमेन. बापान पुतानी पवित्र सात संस्था सुरता आमेन. Emuja Jesu, amci patkan kam bokshi, em kodacha ujantla em kanivar, samay satmyak sarka, iji kakuldicia di gărz asălean, sargaron pavoi. Sauto mister, am cormorie, kudiet me samay sargar gatat. ह्या वेळार आम्ही पवित्र सभे बसत मागया. भाग्यवंत पाप फ्रांसिस, बिस्प याजाक आणि धर्म बोईन बसत देवतांच्या मिसावान जय दिवन म्हण मागया. आमच्या पासगींच्या तुझे नाव जाऊन तुझे राज आमकां तुझी सगळ्या जाता तशी संवसारान जावं. आमचो दिसपट्टो ग्रास आमकां दी आनी आमी आमचे केल्या बक्षिता तशें आमचे पदकां बुकोस आनी आमकां ताळणेन पळोवन नाका पूण वायटांतले आमकां निवार. मेहमान मरे कृपेन बरले तुझे संगाता आश्रया भितर तूच देवानी सदां फॉल कशी जेजो. भाग्यवती मरिये देवाची माय आमकां ते मत कराता आनी आमच्या मरणाच्या काळीर आमेन. मेहमान मरे कृपेन बरले तुझे संगाता आश्रया भितर तूच देवानी सदां फॉल कशी जेजो. भाग्यवती मरिये देवाची माय आमकां ते मत कराता आनी आमच्या मरणाच्या काळीर आमेन. मेहमान मरे कृपेन बरले तुझे संगाता आश्रया भितर तूच देवानी सदां फॉल कशी जेजो. भाग्यवती मरिये देवाची माय आमकां ते मत कराता आनी आमच्या मरणाच्या काळीर आमेन. मेहमान मरे कृपेन बरले तुझे संगाता आश्रया भितर तूच देवानी सदां फॉल कशी जेजो. भाग्यवती मरिये देवाची माय आमकां ते मत कराता आनी आमच्या मरणाच्या काळीर आमेन. मेहमान मरे कृपेन बरले तुझे संगाता आश्रया भितर तूच देवानी सदां फॉल कशी जेजो. भाग्यवती मरिये देवाची माय आमकां ते मत कराता आनी आमच्या मरणाच्या काळीर आमेन. मेहमान मरे कृपेन बरले तुझे संगाता आश्रया भितर तूच देवानी सदां फॉल कशी जेजो. भाग्यवती मरिये देवाची माय आमकां ते मत कराता आनी आमच्या मरणाच्या काळीर आमेन. मेहमान मरे कृपेन बरले तुझे संगाता आश्रया भितर तूच देवानी सदां फॉल कशी जेजो. भाग्यवती मरिये देवाची माय आमकां ते मत कराता आनी आमच्या मरणाच्या काळीर आमेन. मेहमान मरे कृपेन बरले तुझे संगाता आश्रया भितर तूच देवानी सदां फॉल कशी जेजो. भाग्यवती मरिये देवाची माय आमकां ते मत कराता आनी आमच्या मरणाच्या काळीर आमेन. मेहमान मरे कृपेन बरले तुझे संगाता आश्रया भितर तूच देवानी सदां फॉल कशी जेजो. भाग्यवती मरिये देवाची माय आमकां ते मत कराता आनी आमच्या मरणाच्या काळीर आमेन. मेहमान मरे कृपेन बरले तुझे संगाता आश्रया भितर तूच देवानी सदां फॉल कशी जेजो. भाग्यवती मरिये देवाची माय आमकां ते मत कराता आनी आमच्या मरणाच्या काळीर आमेन. महिमा पाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या सारी तसात आनी सदा सर्वदा आमेन. Emuja Jesu, amci patka amka bokshi, em kodacha ujantla amka nevar, samay satmyak sarka, tuji kakuldicia di gărz asălean, sargarvan pavai. Panso mister, am cormorie, sarga संसाराची राणी म्हणून पुरवार करतात. ह्या वेळार आम्ही देव आपोवण्यापासत मागया. युवजनांनी आणि भुरग्यांनी जेजू क्रिस्ताच्या उतराक कोलो दिवन ताच्या मिसावांत वांटेली जावन तांचे जिवीत सोम्या खातीर भेटोवन ताचे खरे पटलावदार जावन जियोंक कृपा मागया. आमच्या बाबा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुझे उशी सरकार जाता तशी संवसारान जावं. आमचो दिसपट्टो ग्रास आज आमकां दी आनी आमचे सुकलेल्या बक्षिता तशें आमची आमगोस
आणि आमकां ताळें पडोवन दिनाका पूण वायटांतल्या आमकां निवार आमेन. नमान मरिया ओपन बरले तुझे संगता स्त्री अमिता तू सुदेवन सदैव भाजी खुशी चेंजेस जो भगवंती मरिया देवाची माया ओ भगवंती विनाती करता आणि आमच्या वरनाच्या आगली आमेन. नमान मरिया ओपन बरले तुझे संगता स्त्री अमिता तू सुदेवन सदैव भाजी खुशी चेंजेस जो भगवंती मरिया देवाची माया ओ भगवंती विनाती करता आणि आमच्या वरनाच्या आगली आमेन. नमान मरिया ओपन बरले तुझे संगता स्त्री अमिता तू सुदेवन सदैव भाजी खुशी चेंजेस जो भगवंती मरिया देवाची माया ओ भगवंती विनाती करता आणि आमच्या वरनाच्या आगली आमेन. नमान मरिया ओपन बरले तुझे संगता स्त्री अमिता तू सुदेवन सदैव भाजी खुशी चेंजेस जो भगवंती मरिया देवाची माया ओ भगवंती विनाती करता आणि आमच्या वरनाच्या आगली आमेन. नमान मरिया ओपन बरले तुझे संगता स्त्री अमिता तू सुदेवन सदैव भाजी खुशी चेंजेस जो भगवंती मरिया देवाची माया ओ भगवंती विनाती करता आणि आमच्या वरनाच्या आगली आमेन. नमान मरिया ओपन बरले तुझे संगता स्त्री अमिता तू सुदेवन सदैव भाजी खुशी चेंजेस जो भगवंती मरिया देवाची माया ओ भगवंती विनाती करता आणि आमच्या वरनाच्या आगली आमेन. नमान मरिया ओपन बरले तुझे संगता स्त्री अमिता तू सुदेवन सदैव भाजी खुशी चेंजेस जो भगवंती मरिया देवाची माया ओ भगवंती विनाती करता आणि आमच्या वरनाच्या आगली आमेन. नमान मरिया ओपन बरले तुझे संगता स्त्री अमिता तू सुदेवन सदैव भाजी खुशी चेंजेस जो भगवंती मरिया देवाची माया ओ भगवंती विनाती करता आणि आमच्या वरनाच्या आगली आमेन. नमान मरिया ओपन बरले तुझे संगता स्त्री अमिता तू सुदेवन सदैव भाजी खुशी चेंजेस जो भगवंती मरिया देवाची माया ओ भगवंती विनाती करता आणि आमच्या वरनाच्या आगली आमेन. नमान मरिया ओपन बरले तुझे संगता स्त्री अमिता तू सुदेवन सदैव भाजी खुशी चेंजेस जो भगवंती मरिया देवाची माया ओ भगवंती विनाती करता आणि आमच्या वरनाच्या आगली आमेन. आणि बापा आणि पिता आणि पवित्र आत्म्या दसवानी दसदान सदा सर्वदा आमेन. ये मोजा जेजू आमची पातका आमकां बक्षी एम कोंडाच्या उज्यांतले आमकां निवार सोमे सत्म्या सडकन तुजी काकुळतेचे अधिकर असल्यान सरगार वन पाय. नमन रनिये काकुळतीचे माये नमन आमच्या जिवा अमृत आम्ही बरवशा तुका आम्ही उलो मारताव आम्ही आमची बळका ह्या दुखेच्या कोणाच अस्कारुस आम्ही तुका रुदान करताव तर तुमचे शिकेये तुझे काकुळतीचे दोळे आमचेर पडती आणि ह्या परदेशा उपरांत तुझे सुदैवी फोड जिजूक आमकां दाखय. ए दयाळी ए मोगाळी ए दुलोबी आमकां मरिये. भगवंती देवाचे माये आम्हा बसत विनंती कर. क्रिस्ताच्या वसण्याक आमी फौजोंचे खातीर सम्या काकुळ तुमची कर. सम्या काकुळ तुमची कर. क्रिस्ता काकुळ तुमची कर. क्रिस्ता काकुळ तुमची कर. सम्या काकुळ तुमची कर. सम्या काकुळ तुमची कर. क्रिस्ता ऐकमका. क्रिस्ता ऐकमका. क्रिस्ता दयन ऐकमका. क्रिस्ता दयन ऐकमका. सर्गींच्या देव बापा काकुळ तुमची कर. देवपुता संसाराच्या तारका काकुळ तुमची कर. देव पवित्र आत्म्या काकुळ तुमची कर. संतेसी मातृंददी एकच देवा काकुळ तुमची कर. भगवंती मरिये आम्हा बसत विनंती कर. भगवंती देवाचे माये आम्हा बसत विनंती कर. भगवंती आमकवारीचे आमकवारी आम्हा बसत विनंती कर. क्रिस्तचे माये आम्हा बसत विनंती कर. पवित्र सभेचे माये आम्हा बसत विनंती कर. देव कृपेचे माये आम्हा बसत विनंती कर. बोनी तळ माये आम्हा बसत विनंती कर. बोनीस कळवंती माये आम्हा बसत विनंती कर. कोणतले माये आम्हा बसत विनंती कर. आपोट माये आम्हा बसत विनंती कर. मग पात्र माये आम्हा बसत विनंती कर. विचित्र माये आम्हा बसत विनंती कर. सुबदिनी माये आम्हा बसत विनंती कर. रसनाराचे माये आम्हा बसत विनंती कर. सोडवंदराचे माये आम्हा बसत विनंती कर. भौशणी अमक्वारी आम्हा बसत विनंती कर. मनापात्र अमक्वारी आम्हा बसत विनंती कर. परगोटन फौजल्ले अमक्वारी आम्हा बसत विनंती कर. पदवेदार अमक्वारी आम्हा बसत विनंती कर. दयाळी अमक्वारी आम्हा बसत विनंती कर. विश्वासी अमक्वारी आम्हा बसत विनंती कर. नीतीचे आश्रया आम्हा बसत विनंती कर. जन्म्याचे सिंहासना आम्हा बसत विनंती कर. आमच्या संतोषाच्या कारणा आम्हा बसत विनंती कर. आत्मिक फलगाना आम्हा बसत विनंती कर. मन फौजल्ल्या फलगाना आम्हा बसत विनंती कर. भक्तीच्या परमित फलगाना आम्हा बसत विनंती कर. गुप्त गुलोबा आम्हा बसत विनंती कर. दैवताच्या बुर्जा आम्हा बसत विनंती कर. गड्याच्या बुर्जा आम्हा बसत विनंती कर. सुवर्णाच्या मंदिरा आम्हा बसत विनंती कर. सोल्याच्या अर्का आम्हा बसत विनंती कर. सर्गींच्या दरवाट्या आम्हा बसत विनंती कर. कोणत्या फराच्या नकेत्रा आम्हा बसत विनंती कर. पिडेसांचे बोलायके आम्हा बसत विनंती कर. गड्याच्या बुर्जा आम्हा बसत विनंती कर.
सुवर्णाच्या मंदिरा आम्हा बसवत विनंती कर सल्ल्याच्या अर्का आम्हा बसवत विनंती कर सर्गींच्या दरवाट्या आम्हा बसवत विनंती कर पांत्या फेऱ्याच्या नकेत्रा आम्हा बसवत विनंती कर वेडेस्तांचे बोलायके आम्हा बसवत विनंती कर पत्क्यांच्या आधारा आम्हा बसवत विनंती कर विकेस्तांचे बुजावणे आम्हा बसवत विनंती कर तलांतरकारांचे शेकाये आम्हा बसवत विनंती कर क्रिस्तवांच्या आधारा आम्हा बसवत विनंती कर बडव्यांचे रनिये आम्हा बसवत विनंती कर पत्र्यांकांचे रनिये आम्हा बसवत विनंती कर प्रवादींचे रनिये आम्हा बसवत विनंती कर अपोस्तलांचे रनिये आम्हा बसवत विनंती कर मार्तीरांचे रनिये आम्हा बसवत विनंती कर कॉन्फेसरांचे रनिये आम्हा बसवत विनंती कर अमकवारीचे रनिये आम्हा बसवत विनंती कर सुमेस्त भक्तांचे रनिये आम्हा बसवत विनंती कर साईबाच्या कथावीन गर्भी संभवले रनिये आम्हा बसवत विनंती कर सर्गी गतले रनिये आम्हा बसवत विनंती कर पवित्र रोजारी रनिये आम्हा बसवत विनंती कर सर्गी गतले रनिये आम्हा बसवत विनंती कर पवित्र रोजारी रनिये आम्हा बसवत विनंती कर कुटुंबाचे रनिये आम्हा बसवत विनंती कर समाधानाचे रनिये आम्हा बसवत विनंती कर देवाचे शैलीये संसाराचे पाप करतले बोगोसम का येसुमिया देवाचे शैलीये संसाराचे पाप करतले दयानायकम का येसुमिया देवाचे शैलीये संसाराचे पाप करतले काकोडतामची कर तुझे ससाय काल ए देवाचे बघायचे माये आम्ही आता आमच्या गरजान अब्जा मागण्यासो बसव काय नाका पूण समेस विज्ञानतले आमका सदांच निवार आनंद बरी सदैवी आमका रे भगवंती देवाचे माये आम्हा पोसत विनंती कर ख्रिस्ताच्या वचनाक आमी फळसोंचे खातीर प्रार्थुया हे हे देवा जे एकल्यास पुतान आपले जिनीय मरण आणि जीवनपणा वरवी ससनाचे वाचवेंचे इनाम आमका जोन दवरला भगवंत आमका मरियेच्या व पवित्र रोजरीचे मिस्टर आम्ही नियालताना तंतन आटायतल्यांसो आम्ही फटलो करीसो आणि तंतन बसयले आम्ही जडीशे कर म्हण तुझे लागी परता त्याच क्रिस्ता आमच्या समय मरिफात आमीन मोरी एक समर्पण मुझे रनिये आणि मुझे माये आम्हाला सगळं तुका दिता आणि मुझे भक्ती पण तुझे ते दाखोवच्या आयच्या राती हांव तुका समर्पिता म्हजे दोळे म्हजे कान म्हजे तोंड म्हजे काळीस आणि म्हाका सगळं कांयच कवर नसता देखून हे मगळी माये हांव तुजो जाल्ले वरवी राख आणि सांबाळ म्हाका तुजी सास आणि वस्त मेळ्ळे बरी नमन तुका करताव सायबिणी जावना साय तू आमची शरोतिनी माय तू सर्गानी संसाराची राणी सदांच तुझा आमची मध्यस्थीनी माय तू आमची राणी आय माये आमची मागणी